कोल्हापूर कुस्तीची पंढरी. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला आणि देशभरातून तसेच पाकिस्तानातूनही अनेक मल्ल या कुस्ती पंढरीत दाखल होऊ लागले. असाच एक मल्ल 1954च्या सुमारास पाकिस्तानातील पंजाब प्रांतातून कोल्हापुरात दाखल झाला. जन्माने पाकिस्तानी असलेल्या परंतु कर्मभूमी म्हणून कोल्हापूरला जवळ केलेल्या नामवंत मल्ल सादिक पंजाबी यांचं मंगळवार दिनांक 21 जुलै 2020 रोजी निधन झालं. लाहोर शहरात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. याच जागतिक दर्जाच्या मल्लाविषयी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपलं मराठी मास्टर हे YouTube चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन साठी बेल दाबायला विसरू नका. चला तर पाहूया सादिक पंजाबी यांचा पाकिस्तान ते कोल्हापूर आणि पुढे जागतिक दर्जाचा मल्ल असा प्रवास. सादिक पंजाबीचं कुटुंब मूळचं पाकिस्तानातील लाहोरचं. वडील निका पंजाबी हे राजाराम महाराजांचे दत्तक मल्ल होते. ते कोल्हापुरात कुस्ती खेळत असताना त्यांचा खासबाग मैदानात पराभव झाला. त्याच वेळी त्यांनी शपथ घेतली की मी माझ्या मुलाला पैलवान बनवून याच मैदानात जिंकायला लावीन. ते कोल्हापुरातून परत पाकिस्तानात गेले आणि मुलगा सादिकला घेऊनच कोल्हापुरात परतले. सादिकला मोठा पैलवान बनवण्याचा ध्यासच त्यांनी घेतला होता. त्यामुळे त्याचा खुराक व्यायाम ते स्वतःच घेत असत. शाहू विजयी गंगावेश तालीम येथे 1960 ते 1963 तर त्यानंतर मठ तालीम आणि काळा इमाम तालमीत सादिक पंजाबींची जडणघडण झाली. वडील निका यांना सादिकच्या मेहनतीवर पुरता विश्वास होता. जर सादिकला एखादी कुस्ती जड गेली तर निका त्यासाठी त्याला दोष देत नव्हते, तर दुधाची म्हैस बदलत असत. एवढंच नाही तर सादिकची पचनशक्ती व्यवस्थित आहे का ते पाहण्यासाठी त्याची विष्ठा तपासून पाहत. सादिकचा दिवस पहाटे 3ला सुरू होई. निका लवकर उठून त्याचा व्यायाम घेत. रोज 3000 बैठका मारून आणि आखाडा उकरूनच सादिकला आखाड्यात उतरावे लागेल. एकदा वस्ताद निका यांना पहाटे जाग आली नाही. सादिक नेहमीप्रमाणे उठून 3000 बैठका मारून आखाड्यात उतरला. परंतु निका यांना जाग आली आणि त्यांनी सादिकला आखाड्यातून बाहेर बोलावून घेतलं. त्याला पुन्हा 3000 बैठका माराव्या लागल्या. डोळ्या देखत व्यायाम करून घेण्याचा वस्ताद निका यांचा शिरस्ता होता. त्यामुळे पुढे सादिक पंजाबीने खासबागच्या आखाड्यात शेड्डू ठोकत अनेक नामवंत मल्लांना चितपट केले. विशेष म्हणजे वडील निका पंजाबी यांचा पण पूर्ण केला. हिंद केसरी गणपतराव आंधळकर यांच्याशी त्यांची लढत बरोबरीत सुटली. नंतर पहिले हिंद केसरी श्रीपती खंचनाळे यांच्या विरोधात ते 2दा लढले. पहिली लढत बरोबरीत सुटल्यानंतर काही दिवसांनी हे दोन्ही मल्ल पुन्हा एकमेकांसमोर उभे ठाकले. या लढतीत मात्र सादिक पंजाबींनी खंचनाळेंना आसमान दाखवले. हिंद केसरी मारुती माने यांच्या विरुद्ध देखील त्यांची लढत झाली. शाहूपुरी तालमीतील पैलवान श्रीरंग जाधव व महान भारत केसरी दादू चौगुले यांच्या विरोधात त्यांना पराभव पत्करावा लागला. केशव भडगावकर व शिवा आळणावर यांना मात्र त्यांनी माती चारली. पुढे त्यांच्या उत्तर भारतातही अनेक लढती झाल्या. त्यातील गाजलेली कुस्ती म्हणजे 1961 साली झालेली पैलवान गोगा विरुद्धची कुस्ती. गोगासारख्या ताकदवर मल्लाबरोबर त्यांनी तब्बल 1 तास 7 मिनिटे झुंज दिली. या लढतीत शेवटी गोगा विजयी झाले असले तरी आपल्या जिगरबाज लढवय्या शैलीने त्यांनी कुस्ती शौकीनांच्या मनात घर केले. 1969 मध्ये मास्टर चंदगीराम यांच्या बरोबर ही सादिक यांची झुंज झाली. पुढे सादिक पंजाबी यांनी कोल्हापूर सोडलं आणि ते लाहोरला परतले. तेथे आखाड्यात उतरून मल्ल घडवायला सुरुवात केली. मल्लविद्येचा घराण्याचा वारसा पुढे त्यांनी मुलगा सज्जन पंजाबीलाही दिला. तोही पैलवानांना मार्गदर्शन करतो. सादिक यांचं कोल्हापूरशी जिव्हाळ्याचं नातं कायम राहिलं. कोल्हापुरात येऊन रंकाळ्यावर फिरायचे आहे अशी त्यांची इच्छा होती. त्यांची ही इच्छा अपूर्णच राहिली. तसेच लाहोरमध्ये सादिक पंजाबी यांचं सायकलचं दुकान होतं. सादिक पैलवान सायकलवाला या नावानेही ते ओळखले जायचे. वेगवान कुस्ती करण्यात त्यांचा हातखंडा होता. तसेच पट काढणे हा त्यांचा हुकमी डाव होता. हिंदकेसरी दीनानाथ सिंह सादिक पंजाबीची आठवण सांगताना म्हणतात की मठ तालमीतून कुस्ती मेहनत करून मलमलीत 3 बटनी कुर्ता व सफेद लुंगी लावून लाल भडक कोल्हापुरी पायतान करकर वाजवत
ज्यावेळी सादिक कोल्हापूरच्या रस्त्यावर चालायचा त्यावेळी अख्ख्या गर्दीचे डोळे या देखण्या मल्ल्याकडे लागायचे. पांढऱ्या शुभ्र शिंपल्यात जसा मोती चमकावा तसा सादिक शरीराने धिप्पाड, मात्र नजरेनं कधी भुई सोडली नाही. एखादा ओळखीचा माणूस समोरून येताच नमस्कार घालायचा, त्यावेळी किंचित हसत हात छातीजवळ नेऊन नमस्कार स्वीकारत तो पुढे जायचा. जसा देहाने स्वच्छ होता तसा चारित्र्यानेही. जशी नित्यनियमित तो कुस्ती मेहनत करे तसेच न चुकता नमाज पठण करणे ही सादिकची दिनचर्या होती. सादिक सारखा सौंदर्य आणि चारित्र्य संपन्न पैलवान कोणी नाही. असा हा महान मल्ल आज आपल्यात नसला तरी त्याच्या आठवणी कोल्हापूरकरांसह सर्वच कुस्ती शौकीनांच्या कायम स्मरणात राहतील. अशा या सुप्रसिद्ध मल्ल सादिक पंजाबी यांना मराठी मास्टर कडून भावपूर्ण श्रद्धांजली.